नमस्कार, मी ज्योती साटम. मी फोंड्याची आहे, फोंडे करीन. आणि आता मी तुमका आज काय दाखवतले या बघून तुमका म्हाका वाटता समजतला मी आज काय बनवतले. आपल्या कोकणातलं स्पेशल अशा ह्या गोष्टी सगळ्यांका माहीत असा या काय. तर थोडी माझ्याबद्दल माहिती सांगते. मी फोंड्यातली आहे, मी साटमीन आहे, दोन आहे. फोंड्यातली म्हणजे माझा आजोळ फोंड्याचा आणि माझा लगीन झाला म्हणून मी साटमीन झाले. तर माझा यूट्यूबला पण अकाउंट असा मालवणी डिस्कवरी, थंयसर पण व्हिडिओ असत त्या तुम्ही बघू शकतास. आणि दुसरा म्हणजे इंस्टाग्रामला म्हाका कोणीतरी विचारलं न्ही की तू इंस्टाग्रामचा अकाउंट असा का. इंस्टाग्रामला पण असा मी आता पोस्ट करतले. तर मी आज दाखवतले तुमका मालवणी काढो, सर्दीचो काढो. तर हाय आता थंडी सुरू झालेली असा, थोडी गरमी पण असा थंडी पण असा, असं काही फिक्स नसा. त्यामुळे आज मी मालवणी काढो बनवतले. तर त्याच्यासाठी मी काय काय घेतलं, ह्यो अर्धो कांदो असा आणि मी थोडंसं त्याच्यात चेंजेस केलं आहे. तर म्हणजे मी थोडी लसूण पण टाकते. आणि ही आळशी ह्यो कुटलेलो जेष्ठीमध आणि ही तुळशीच्या पानांची पावडर आणि थोडंसं सुंठ हे आम्ही पाणी हैसर गरम करत ठेवलं आहे. तर आणि पाणी गरम करू मी ही केटल वापरते. ही केटल कारण ह्याच्यात पाणी असा लवकर गरम होता आणि पटापट वापरूक मिळतं. आणि ही लिंबा काल लिंबा आणलं आहे. ही लिंबा अशी आहे, आम्ही सुपर मार्केटमध्ये जेव्हा लिंबा आणतो तशी ती अशी सगळी पॅकेटमध्ये मिळतात. पण छोटी छोटी दुकानात ते उघडी पण मिळतात. त्याका लाईम म्हणतात, लाईम. आणि मॉरिसन दुकान तुमका माहिती असा त्या दुकान खायचं आता. आणि 3 जूनपर्यंत वापरूची होती. तर ती अशी असत लिंबा. हे बघा, हाय अशी लिंबा हैसर मिळतात गोलाकार. ह्यांची साल जरा जाडी असते. ह्या पाणी आता मी असं तर आवाज येतलो त्या मशीनमधून पाण्याचं लॉजिकचे असं या 2 मिनटं लागतात. आणि हैसर इलेक्ट्रिसिटी बिल जास्त येत नाही, इलेक्ट्रिसिटी महाग नसा, कारण सगळंच इलेक्ट्रिसिटीवर चालतं म्हणून थोडं स्वस्त केलं नाही असं गव्हर्नमेंटने. आणि हे असत छोटी संत्री, अशी संत्री मिळतात. तर ते अशा पॅकेटमध्ये, आता माझ्या बाईक वही होती म्हणून मी तर काढून दिले. तर हे आपण मॉरिसन म्हणून दुकान घराजवळच असं, तर थैसून आणलेली असत. तर आता या पाणी असा थोडं दूर येतलो, वाफ येतली पाण्याची, जास्त वरपर्यंत येतली. हे बघा असं ते बंद करून 2 मिनटं पण लागत नाही झालं. आता मी थोडं पाणी गॅसवर हे टोप ठेवलं आहे, ते सगळं टाकतलं आहे. 1 मिनिट जरा वरचं या ऑन करते म्हणजे हवा जातली वरती, चिमणीतून हवा जातली. हे बघा एवढं काढो, कारण माझ्या मुलाक ह्यो काढो खूप आवडता, माझ्या झिलाक. तर ते काय थोडी सर्दी वगैरे काय असतात तर तो म्हाका सांगतो हे काढो बनव, कॅन यू मेक काढा. आता या मी सगळा ह्यो कांदो ह्याच्यात टाकतलं आहे. हे सगळं ह्यो काढो तुमका माहिती असा, सगळ्यांका कोणाक माहिती असा म्हाका थम्सअप देवा, कारण ह्यो काढो माझ्या आईन म्हाका शिकवलं, पण माझी आजी वगैरे सगळे वापरायचे. अजून पण आमच्या घरी ह्यो काढो फेमस असा, ह्यो जेष्ठीमध. आता ही आळशी हैसर सगळं मिळतं, जेष्ठीमध, आळशी दुकानामध्ये हे सगळं मिळतं. आणि तुळशीची पावडर आणि थोडासा नावाक सुंठ. आता या बनतला, गॅस फुल करतलंय. तो चांगलो हे काढो आता ह्यो म्हाका वाटतं थोडं अजून पाणी टाकते, कारण जेवढं जास्त बॉईल होतलो तेवढं बरं तो काढो. आणि आता या चांगला मिश्रण बॉईल झाला की आपलं काढो रेडी झालो की आम्ही थंडीमध्ये हय
ह्यो काडो आमच्या घरी वारंवार चाललेलो असा म्हणून माझ्याकडे मोठं डबो असा काड्याचं सामान म्हणून लिहिलेलं असाय. तर माझ्या मुलाक कधी काडो किंवा मुलीक तर ते सांगतले डब्बो काढून देतली म्हाका, आई ह्यो काड्याचो डब्बो काडो बनव. आता हयसर सकाळचे 9:15 वाजलेले आहेत, सकाळचे 9:15. तर ह्या आता ऑरेंज मी जरा साईडला ठेवतोय हयसर. लिंबू पण. अजून एक गोष्ट, जोपर्यंत ह्यो काडो बनता काड्यात एक झाकण ठेवतोय. तर म्हाका ह्या झाकण अशा टाईपची झाकणा म्हाका आवडतात, कारण ह्याच्यात होल असता म्हणून आतली जी वाफ असता ती थोडी बाहेर निघता. आणि पाणी कडकडीत गरम असला त्यामुळे काय होतं ह्याच्यामध्ये पटापट आता तो काडो गरम होतलो. आता मी तुमका दाखवते. आता तुम्ही म्हणशाल ह्या काय ताईन लावून ठेवल्यान, तर ह्या सगळा ब्लॅक बीन, ब्लॅक आय बीन, काला चना आणि ब्लॅक पीस. तर आपण काळे चणे घेऊया. आपण आज मी काळ्या चण्याची आमटी पण बनवतले, थोडी सर्दीक बरी असा. तर ह्या KTC ब्रँड हा काला चना इन सॉल्टेड वॉटर. तर कुक्ड अँड रेडी टू यूज. तर हे काय करतात, बॉईल केलेले असतात. कधीतरी आम्ही एमर्जन्सीसाठी आणून ठेवतो. तर बाबा कधी घाई झाली, बॉईल केलेले नसतले, कुकरला वगैरे भिजत टाकत, तर कधी कधी विसरून जाऊक होतं. असा आणला की हयसर अशी रिंग असतं, ती ह्याने ओपन करायची अशी तुमका दाखवतले मी. आणि मग हे सॉल्ट वॉटरमध्ये ठेवलेलं असा. तर पाणी मी काढून टाकतोय, कारण ते ऑलरेडी बॉईल केलेले असतात आणि ते मी वापरते. आता मी तुमका दाखवते की हा कसा ओपन करायचा. एक मिनिट. हा आता हे काढो बघा, पाणी गरम झाल्यामुळे आता तो चांगलो बॉईल होतो. तर हे पकड 2 मिनटं, ते होल्ड इट नेक्स्ट टू दॅट. आता हे आम्ही तुमका दाखवते, अंधार नको. ओके. आता हे असा हे आम्ही ह्याच्यात ठेवतले, म्हणजे हा ग्रीप झाली ही. आणि असा ही अशी फिरूची असा बघा. हे असं फिरला, एक मिनिट, पूर्ण फिरवायचं आता, म्हणजे आता पूर्ण ओपन होतं झालं. आता ही रिंग ओपन झाली, कळलं. आता ही रिंग ओपन झाली. आता तुमका दाखवतोय, म्हणजे थोडं इझी पण होता. कधी घाई गडबड झाली काय झालं, कारण हयसर सगळी कामं स्वतः करूची असतात. बाई जरी येली का घरकामाक जरी लोक येली तरी ती काय 2-3 तास येतली, कारण हे तासावर पगार देवचो लागता. तर मिनिमम आमका 500-600 रुपये मिनिमम देवचे लागतात. आता ह्या ओपन, हां ह्या असं आता ओपन झाला. ओके. आता मी ह्याच्यात काढतो. हा सगळा सॉल्ट वॉटरमध्ये ठेवलेला असं हे बघा. आणि ह्या आतमध्ये असा दिसतं तुमका कळलं. हे आतमध्ये असं असतं, गंजलेलं वगैरे काही नसतं, एकदम प्रॉपर असतं. एक मिनिट मी जरा काढून बघतो. ह्या बघा, ह्याच्यात हे पॉट असतात, ह्याच्यात काय लोक झाडा बिड्या पण लावतात. आणि खाली असं दिसतं. तर वरून काढायचा तर असा होता. आणि या 2 जॉईंटमध्ये तर बसतला काय गेलं तर. हां ह्या ज्या असा ह्या तुम्ही बघितलं ना, या 2 जॉईंटमध्ये ह्या का असता पकडता आणि त्या फिरवायचा, कट होता आणि ओपन होता. असा पण बरा पडता. आता मी काय करते, ह्याच्यातलं जर पाणी असा, ह्याच्यातलं पाणी मी काय करते, पाणी काढून टाकते. आता माझ्याकडे ही गाळणी असा, ही गाळणी मी आणलेली आहे. तर तुम्ही म्हणाल पाणी किती काढतं, कारण तर पाणी सॉल्टेड वॉटर असतं. तर सॉल्ट वॉटर जास्त चांगला नसतं आपणा.
म्हणून जास्त मी सॉल्ट कमीच वापरते, तब्येतीसाठी बरं नसतं. आता मी झालं ह्याच्यात टाकले थोडेसे, कधीतरी वापरते मी एमर्जन्सी. झालं आणि हे असं ठेवून द्यायचे आहे सर. आणि ते रेडी झाले. आता तुमका सांबार वगैरे बनवूचं असतात बोलमध्ये तर असं दिसतला. तर या ज्या असा तर कचरा टाकून द्यायचं. मी टाकून देते कारण धार बी रस्तली साईडला म्हणून मी वापरत नाही. तर ह्याच्यामध्ये तुमचं दाखवतंय, ह्याच्यामध्ये हे छोले असतात नाही, छोले चिकपीस छोले पण येतले ह्याच्यात. छोले मिळतात, चवळी, सगळे आपली कडधान्य अशी बॉईल केलेली मिळतात. तर लोक थोडं आणून ठेवतात इथे. एका म्हणतात ब्लॅक आय बीन्स, हे तुमका माहिती असतले. आपण याची आमटी बनवतो. अजून एक 2-4 अशी मी आणून ठेवते. विदिन एक्सपायरी डेट वापरून टाकते. कधी तुमका सॅलड बनवची असली, नुसती कोणाक वजन वगैरे कमी करूचं असं सॅलड बनवची असली तरी पण ती कामाक येतं. तर मग बॉईल करूची गरज नाही. ह्या बघा, हे असं होतं. हो काढवा, हे काढो मी मालवणी काढो. आमचं सगळ्यांचं फेवरेट असं घरामध्ये. सर्दी झाली की काढो घ्यायचं, काढो. आणि मग ह्याच्यामध्ये नंतर माझे गूळ आता संपलेलो असं, मध हा भरपूर. तो मध मी आता ह्याच्यात ॲड करतले. मध ॲड केलंय. आता हे फुल गॅसवर बॉईल होतो. मध ॲड लास्टला करतले कारण मध गरम नाही करत मी. लास्टला गरम झाला की मध त्याच्यामध्ये टाकून ठेवते आणि गाळून ठेवते. मग माझा मुलगो येऊन पितलो तोपर्यंत सर्दी त्याची. आणि एका दिवसात फरक पडता सर्दी, म्हणून हे खूप चांगलं असा वापरूक. तर मी माझ्या बऱ्याच मैत्रिणींका पण सांगलेलं आहे की काढ वापरतं. काय काय लोक वापरतात. सामान पण दिलंय बरे जे मालवणी नसत, मराठी नसत त्यांना. तसं बॉईल होतलो. आणि गॅस आता मी फुल केलेले असेल असे हैसर. आता किती गॅस आता मी बंद करून ठेवते म्हणजे लवकर होतो. 1 2 3 4 तुम्ही इथे भांडी ठेवून जेवण करू शकतास. आणि आता ही जी असा, ही जी पाणी बॉईल करूची जी केटल असा ती अशी असते आतमध्ये. आणि हय पाण्यामध्ये क्लोरीन टाकतात कारण पाणी स्वच्छ असूक वया. तर क्लोरीनमुळे काय होतं, पाणी स्वच्छ होतं. म्हणून कधी कधी टेस्ट बरोबर नाही, मग लोक बाहेरून पाणी आणतात आणि ते आपण पितात. नाही तर कधी कधी ज्यूस मिळतात ते थोडे ॲड करून पितात. तर असं मालवणी काढो आम्ही लंडनमध्ये पण बनवून पिता. आणि थंडीमध्ये तर आमच्याकडे वारंवार हे बनलेलो असता. आता माहिती असं माझ्या मुलाक बाबा येतला तर आई बनवून ठेवतली काढू, नसतील तर मग तो सांगता. आणि ह्याच्यात मी तो जेस्टीमध्ये जो तुम्ही ह्याच्यात कुठलंय माझं खलबत्तो हैसूनच घेतलेलं आहे. 500 रुपयात मला मिळालं. चांगलं धडधाकट असो खलबत्तो असं बरेच वर्ष मी वापरते. एकदम चांगलं असं, काही झालेलं नाही त्याचं. हे बघा आपल्याकडे पण ते वेगळ्या टाईपचे वापरतो माझ्या आईकडे असं. पण ह्यो असं खलबत्तो असा तर म्हणजे किती पण कुठला तरी खराब नाही होतो. त्या एक बरा असा. आणि ही जी मागे असा ही मी फॉईल लावून ठेवले आहे सर, कारण जेवणाचे काहीतरी ऑइल वगैरे काय उडाला तर मग ही फॉईल चेंज करतोय मी. अशी काढून टाकते. ते काय जास्त साफ करूक लागत नाही कारण मग ते काय होतं सगळं तेल लागलेलं तर जात नाही, त्याला वेळ लागतो. त्याचे डाग येतात ते स्क्रब केलं तर. म्हणून मग असं मी याच्यावर लावून ठेवलेलं आहे, बरं पडतं. तर आता माझं काढो रेडी होतलो. कोणाक काय विचारूचं असतात तर प्रश्न विचारा. म्हटलं आज काय दाखवू तुमका. आणि आवडला तर पेज फॉलो करा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमंडळीत आहे आवडला तर. आणि फॉलो करा. यूट्यूबमध्ये माझा अकाउंट असा मालवणी डिस्कवरी, भरपूर व्हिडिओ होत आहे सर. इंस्टाग्राममध्ये असा हायचा सगळा बघूक मिळतला. बघा आता ह्या काड्याचा रंग बघा कसं झालो. काड्याचा रंग झालो. थोडा यावरचा ऑन करते, चिमणी ऑन करते म्हणजे यासाठी वाफ जातली.
ह्यो आवाज येता ना तो त्याचो येता. आता ह्यो काड्याचो रंग थोडो तो घट्ट होक लागलो, कारण ती आळशी पाण्यात बॉईल केली की ती चिकट होता. तर असो ह्यो आमचो काडू. आता मी तुमका दाखवते की तो पूर्ण रेडी झालो की एक भांड्यात काढून ठेवते. आता या ग्लास असा, या ग्लासात काढतले आता काढू. थोड्या वेळाने रेडी होतलो. आणि हे आता आपले जे काळे चणे असत, काळे चणे रेडी झालेले असत. हे पक्कड घेतले जरा, हे बघा सगळं ह्या पाणी दाखवत असायचं. हे बघा हे काळे चणे आपले रेडी झाले. म्हणजे आता बऱ्यापैकी सगळे चांगलेच असतात, तरी पण मी जरा बघून घेते. माझ्या आईन म्हाका सवय लागली सगळं बघून, जेवण बनवताना सगळं बघून घ्यायचा. तर आज याची सांबार बनवतले, तुमका फोटो टाकतले. तर ह्या हे बघा, तुमका विश्वास नसत बसत म्हणजे तुमका जर चेक करूचं असं. हे बघा चणे सगळे बघा बॉईल झालेले असते, बॉईलच केलेले असतात, त्याच्यामुळे बरा पडता. आता आपलं काढो म्हाका वाटता रेडी झालेलो असा. आता ह्यो काढो मी थोडंसं ह्याच्यात तुमका काढून दाखवते. हे बघा या ग्लासात अजून मी एका बॉईल करतले, पण आता तेवढा वेळ तुमका लाईव्हवर बसूचं लागतलं म्हणून दाखवलं. हे बघा काढो कलर बघा असं तो चॉकलेटी होतलो, म्हणजे जवळ एकदम डार्क कलर होता त्याचो. हे बघा याच्यामध्ये आळशी तुमका सगळं दिसतलं याच्यामध्ये, आणि सगळं दिसतलं तुमका जेष्ठी मध या सगळं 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 दिसतलं तुमका. मी तुमका यो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा. चला मग सगळ्यांनी मास्क वापरा, सॅनिटायझर वापरा, सगळ्यांनी आपापली काळजी घ्यावा. तर सगळ्यांको माझो धन्यवाद.